तर मित्रांनो काही लोक आमका कमेंट करतात की विचित्र कमेंट असतात काय नाही काय, तर त्यांच्यावर आम्ही लक्ष देत नाही, पण लक्ष देऊचो लागता. पण त्यांना एक सांगतो की आम्ही ह्या पैसे कमावण्यासाठी नाही, की लोकांका काहीच निसर्ग आपला कोकण कसं टिकून राहावं आणि कोकणातली आत्ताचो माणूस काय करता ह्या दाखवूचो प्रयत्न चाललो आमचा. आणि माझा प्रयत्न हे बघा ह्या चालला आपलो कोकणातील माणूस काय करता, माणूस जगण्यासाठी कसं काय त्याचा जीवनशैली काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न. आणि त्याच्यात जो कोणतरी माय जयत ना ते वाद घालून देऊचो प्रयत्न करतं. आम्ही लक्ष देतच नाही हा, पण त्याच्याबरोबर त्यांना जरा समजूत घालता होई. तर हीच एक ह्या होती आमची सांगायचा. तर पुण्या पुष्पाक लाकडा घेऊन येईल त्याच्यात वर्षामध्ये बैल विचारू केला धर मी धरलं याच्या काय माझ्या पोटरा कसा पडात. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पुष्पाचो काजीत बर्थडे साजरा केला. असं अचानक ठरून नाही, अचानक प्लॅन करून गेलेलो आहे. तर पुष्पा कसं वाटलं बर्थडे तुझं, कसा भारी वाटला. तुका अंदाज होतो बर्थडे आम्ही करणार तो हा. मग माझ गोवा काय सांगणार. केक कापला किती वर्षाने तुझं पहिल्यांदाच कापलेलो की इतक्या वर्षात, म्हणजे लहानपणी पण कापलेलो नव्हतो. तर बघितलात मित्रांनो तर बऱ्याच वर्षांनी केक कापलेलो पुष्पाचो. लहानपणी नाही तो नाही म्हणता पुष्पा, पण आता तरी कापले नाही बोक्याने. तरी बघा बड्डे साजरो करून झालो आणि आता लाकडांका चालला. अरे काय बाय बघ लाकडांका पण लागला काय तू. बड्डे साजरो झालो तर झालो त्या लाकडांच्या व्याच्यात लागला. अरे त्याका विचारलंच नाही तू बड्डे कसा वाटला म्हणून. मी तर विचारलंय तरी छान वाटलं. काय बोलला नाही म्हणता आयुष्यातलं म्हणता पहिलो बड्डे केले नाही म्हणता काजीत तो सुद्धा. आपलं बर्थडे तसं असतं बाबा. मग तू आज काम करू नको, आज तू सगळं काम पूनम आज पुण्यात सांगायचं तू सगळं काम करू. हा आता केक घेऊन काही रे गेला. ते आज तू पलंगावरून बसून डायरेक्ट ताट. आज पुष्पा पलंगावर बसून खाणार. हा पलंगावर बसून खातो आज. ताबा पुनग्या काय सांगता. पुणग्या सांगता तसं काय माका मेल्यानी पलंगच आणून दिले या. पुणग्या फक्त टोपलीच घेऊन जाता असं काय नाही रे. तुका डोळे असले तर काय नाही आणलंय तर बघलं असतं. त्याचं चेहरा असं काळो कशाक पडलो म्हणून विचार जरा काळा कशाक झालं विचारते का. तर चला मस्तपैकी पुष्पाचा बर्थडे साजरा करून झालेला. काय होता गृहप्रवेश असा रांगडे तर चला मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी बर्थडे पुष्पाचं सेलिब्रेट करून झालेलो आणि आता आम्ही चाललो घरी. चला कसं वाटलं व्हिडिओ तर नक्की कमेंट करून कळवा. पटापट असं लगेच तयारी करून केलेलो काय गडबडीत आणि पुष्पाक न कळता केलेलो. पुष्पाक त्याचा हास बसव नव्हतो बर्थडे करूच होतो. तर तुझं काय गिफ्ट दिलं ते का काजीचा बॉन्ड दिला त्यांनी पुष्पा गिफ्ट काजीचा बॉन्ड. तर एक सरप्राईज होता पुष्पाच्या बड्डेचा. किती वर्षांनी करूच होतो. गेल्या वर्षी आमचं प्लॅन फ्लॉप झालो, नाही तर गेल्या वर्षात करूच होतो भुईमुग काढताना. पण नंतर जाणता आता म्हातारा झाल्यावर करायचो. तर पुष्पाचं असं बड्डे केलेलो नव्हतो आणि आज केलो अचानक. तर चला ना काळो नाही तकडे काय वाकड्या शिंगाचो तकडे वाळारी होतो तकडे मगाशी आज म्हणजे खाली ना. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. हॅपी बर्थडे गो. हॅपी बर्थडे हा पुष्पा हॅपी बर्थडे सांगा माझ्याकडनं.
घरात काय करी घरात केलं ना जे बागचं तू वाटतं ते आणून दिलंय हा, ना होय, होय, केलं. काय भारी काय केलं. नालायक. या बोटा चाटतात भारी, भारी. बघा काय पेतो असतो लोक एक तो बाबा केक कापतं. वर ते कापून टाकलेलं. तिचं बाबा आधी काढ. तिचं ते का मी फेमस करून बघा, टाकलं. आमचा कलू आहे तर बघ, कलू म्हणतले सुरेश भाई आमच्या बाई भावाची साधे होत कलू कलू मावशी बडबडी आहे म्हणतली. कलू आमचा लय बडबडता म्हणतो. तिचं माका माहितच नाही कलू नव्हता. असतात त्याच्या खाली मेसेज होय की नाही बाबले. मालू मालू आमच्या भावाची मुलं अशी अशी हिच्या बहिणींची नाव होय होय. भारीच आहेत मग. स्टेप एकच आपण स्टेप एक सगळ्यांची स्टेप एकच आहे. स्टेप एकच टीव्हीवर दिसतल आता तू पुण्य टीव्ही लावलेली होती रात्री बाबू फक्त दोघांची नाव वेगळी आहेत. काजीचा ह्याचा किती बाई सक्के बाई. पिशवी घेऊन आम्ही बघित होता. मुलग्या, पाठीवर तलाव लागला आता. माहित आहे बघलंय मी. सुधारणा होऊ दे अशीच ऑकर सोडून आणि दिले. पुन्हा अशी फायडर मारू सुरुवात कर. कशी यावं कसं काय? ऍक्शन बघ. पुन्हा अशी फायडर मारू सुरुवात कर. फायंडर? बरोबर सांगतात आपण मुळ्यां कधी जाऊया. खोटा एकदम खोटारडे बाजगळ ते समजला. वाजगळच असते. आजचा 4 वाजता ताचा आजचा 4 वाजता ताचा. अगो काय सुद्धा नाही. गेलास ती आणलास काय माका सांग. माका पाठ धर येत नाही गेला इथं बरा झाला. नाही तू वयातच मजा आली. मेल्या. आम्ही आपल्या एका जागेवर खातो अख्खी नग पालती झाली तरी शेळू काय हातात ताब्यात नाही. एवढे मुळे एवढेच ते डोळे बुटके मुळे पडते ते माहिती आहे का गावलेले. जमावलेल्या आणि अख्खी मैदान फिरता खोरा घेऊन पाण्याची बाटली पिशवी कसा आणि आपण सुद्धा गो मध्ये टाकून भाग पुढे येतो बघ. कपडे गेले होय. हे आणि आजो चलाक लागलं आपण मेट मुंबरी जाऊया मुळे काढू. चालेल चालेल आधी ही मीठ मुंबरी आधी सरळ होऊ दे. सरळ होऊन दे. बस. आता काय राहिलं आणखी काय नाही झालं हे काय वाईच सांगचे नंतर सांगची परत पाय अरे दुखता अरे. घे हात दुख पाणी द्या नंतर का बाबा हाय अरे. माझ्याकडनं बाबाकडे घ्या. माझ्या पण ना, टाका, चिकन. काय मग